सुण्या खाता मालकी रे माग बाहेर खाता बारा तो माग बाहेर खाता होय या डिस्को बारा तो बाहेर खातो डिस्को को यू पुटिंग मी बारिंग इनसाइड आउटसाइड नुसता आउटसाइड तुला ताकद काय यो जाऊ एक मोठ माता नाकाच्या रस्त्याने बाहेर करा माग मागा बाहेर खाता मागा Esko pio ningu brown bob man tu tujhe na wer kana namna amge goi chai na wer kana antige family chai na wer kana oina goi kono tourist pure sele no tu chor kit mudle dandu kit mudlai kit ko goi kar pio hostia bob man sorni uda jai jam are tu eklo puro aake goi china pede korba are gala ko posan people kona kodpana tu pilo hamu are baba chor pilna re soile kota ate se subrani multe aw munge mude ek kodor pilo आणि एक कडर मुंग्या एकलो फ्रेंड मेला ते जोत में शांती मिळवले मी दोन जण आणि एक कडर मुंग्या एकलो फ्रेंड साऊथ अरेबिया देखती झाली देखती सोलमेन त्याची पासो एक कडर तू इंग्लिश देखती पावते कोण आमगे एसएमएस चा एसलो येलो आणि एक कडर आम फाइल लागो पेला फाइल देखती झाली माक फाइल पिसाची मेणा रातीची मेणा असलो पिओन तू कायच बरकोना ओइला तू तुझे भलाक पेडे होता कसा करे तू होय काजा हां होय पुरी कितली पुरी की नाही केना सांगला प्रो किती टाकू किती एसको रस्ता पिओन बॉब तू मातलो तुझे पुरी की जीवित रो मार पोंदा गान पोतली पिओन एक जे तू जातलो तुझे सरे लागोन दुसऱ्यागे पुरी की तुझे पुरी के छडली तू चुपाय बेबदो पिओन रस्ता लांजी दिगो हां एक बे भरे सिरिस को मोती है होय सिरिस को ना सोई मुगेले ऑटला रेडी 5 बस चलते फालसा एक बसीचे तू चढ पण पिलो मेळो कामा काढो ना ड्रायव्हिंग आणि सोरो भरा बसाय सर छोडो आय सांग सर छोडा बिना मला अरे आवाज बसू नका बोल तू एक काम कर आज करो उदो नाव आणि बायले सांग सकाळी 6 उठून 7-8 टॅक्स जाऊ 7-8 ड्युटी स्टार्ट तुका स्टार्टिंग 5000 एक कोणा ड्युटी नाव तू आमगे होईका तुका स्टार्टिंग 5000 ओके थँक यू व्हेरी मच बरोबर बरोबर ए किती झाले एम सांगलो ना का महिन्या पगार तुझा सांगलो ना आता सांगा ना स्टार्टिंग 5000 म्हणून ते स्टार्ट मारू 5000 किती सांगू बासू आणि मुईन बसवलोय तर ते माग 60-70 हजार पगार आहे बना का बॉस स्टार्ट मारू 5000 तू कोण बॉसी मेकॅनिक तू इंजिनियर बॉस स्टार्ट मारू तू 5000 हस कामा काढो कामाचं आव केलो कामा लागलो अरे ये 5000 जावा रे 5000 अरे मुंगेला मामा पेन्शन आता महिना 8000 किती रे 8000 महिना पेन्शन आता मामा आणि हाल सकाळ मामा मेलुटी किती खातो अरे हाल सकाळ मामा मेली फॉर पेन्शन बंद जातले मागी किती खातो मामागे पेन्शन हुसा दादागिरी कोता अरे पहिले सोडो शिक आणि मागी दादागिरी करू शिक पहिले दादागिरी करू शिकलो नु माय सोडू आणि बाबा ना जीवित में दादागिरी करू होतालो एक टाकली शंभर सांगतो या दादल्या होई ती सा चढल तसा होई जाय एकला शिकून अधोगत झालो दुसरं इंजिनियर झालो आणि तिसरं हे काय शिकून बाहेर बेर झालो 5 लाखापासून गॅस खातालो त्यानं त्या फ्रेंडात एक सांगलं होईल त्या ठिकाणी बाहेर बेर चढ्या घरातलं बाहेर गाव इथं तो एकला तुझे ना पडे होतालो शिकल्याच्या भावाच्या ना पडे होतालो आणि सोयऱ्यांच्या ना पडे होतालो त्या घरातलं बाहेर गाव त्या सांगले त्या घरातलं बाहेर गाव त्यानं सांगतो किती आहो किती इथं शिकून इंजिनियर अधोगत घरापासून बेकार आले आणि वो बाहेर बेर गॅस मग टेक्निकल रिपोर्ट स्टाफ तुझी भाषण झालं ना अरे तू या दोन जाण कसो फायदो अरे आय जी सिरीज कोण तुगे मामा बसपाची पण मामा पण ते गव्हर्नमेंटाक एक पेन्शन येता गव्हर्नमेंटाक एक बिके येता ते बिके हुसता तू जी येता ते बिके हुसता तू सोर पिता शी लस तिका अरे तू आज रे तू माग सांगता सरे हबरो तू जा रे तू जा किधर तू 7 समुंदर जा 7 समुद्र किधर है अरे तू कबूतर उड़ कर जा रे तू आता निवडल मुडा रे शी के जना सुरपना के रे माग सांगता माका अरे मको एक बसलो बा माग सांगतो बसू प्लेन अरे ठीक
DJ Malian Apurilo maka Kingfisher plane चलोबाग गेलना कित्याक गेलना रे वयल्यान रस तुजेन की बरी खबर ना गो म्हाका कित्याक माड पणस नांदेडला पांक मोळ जाल्यार हांव पळो अरे बेबत्या सऱ्या भाटी प्लेन चलोवपाचे लायसन्स खंयच्या बाराचे काढले रे तुवें झेरिगे बाराचे काढले काय फुडतात बाराचे काढले रे तुवें अरे तू मागे राव अरे आलो कितना तू खबर आसा हांव अग्राऊ सऱ्या वादळ की खबर आगा मको येचाता ऐ. अरे बेबत्या झाण जाव एक गोंयकार सरपी आनी एक फॉरेनर सरपी हेच पद येवन राहा ना जाल्यार चोय एक फॉरेनर सरपी मंत्री घराचे आहाय तेंका वयता समजा ओके गाइस बाय गुड नाईट स्वीट ड्रीम्स सी अगेन बाय म्हणटा आनी वयता आनी गोंयकार सरपी म्हणटा कॉमेस या हा रे तो आत्या रे तू म्हाका उडयता तू कोण रे हा? तू गेल रे डॅश इंग्या रे हा? तू घरे पायऱ्याक आसता उलय रे म्हाकडे गेल रे तू डॅश कितें fill in the blanks hey तुमगे हेनवा कोण हाड काडपाक तुमगे हेनवा मुगे तुमगे कोण दूध ब्राशी दूध बराच नु आ? तुझं नाव कितें मुश्ना हे मरे सिग्नेचर रॉयल स्टॅग ही माड दुधशिरी कोणे हे मुश्ना कित्या शिरी पडपाना काय सापाना बेबता तुका काय सापाना मोगा काय नाही ना मोगा रे आता ओळखीन तू काय आता ओळखीन तू मुगे बायल आणि हांव तुगेलो घोव आणि मोगा काय नाही ना आगो म्हाका शेकती आहा मोगा काय नाही ना म्हणतो तोय ही मुगे बडी तोयला तोय केसो आहा ती बडी तोय मुगेली बडी तोयला ओय चैल्या आज तुगे दाखोय